नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कैरीचं लोणचं. 12 कैरी धुवून घेतल्या आहेत. कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. लोणचं कापायच्या वेळीने कोई सकट आपल्याला कैरी कापता येते. माझ्याकडे तशी विळी नसल्यामुळे कोई काढून मी कापलेले आहेत. यामध्ये 1 चमचा हळद आणि 2 चमचे खडे मीठ घालायचं आहे. हळद आणि मीठ कैरीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मीठ लावल्यानंतर झाकण ठेवून रात्रभर कैरी ठेवून द्यायची आहे. सकाळी कैरीला भरपूर पाणी सुटलेलं तुम्हाला दिसेल. इथे मी टोपामध्ये चाळण ठेवलेली आहे. या चाळणीमध्ये सर्व कैरी काढून घ्यायची आहे. कैरीमध्ये किती पाणी आहे तुम्ही पाहू शकता. सर्व कैरी काढून घेतल्यानंतर हे पाणी फेकून द्यायचं आहे. माझ्या बाल्कनीमध्ये हलकं हलकं 11 वाजेपर्यंत ऊन येतं. एका कपड्यावर प्लास्टिक ठेवून मी एक एक फोड सरळ करून घातलेली मला दिसेल. फक्त कैरीला असलेलं पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. संध्याकाळपर्यंत यातलं पाणी छान सुकून गेलेलं आहे. पंख्याच्या हवेखाली सुद्धा तुम्ही ह्या कैऱ्या सुकवून घेऊ शकता. कैरीचं सर्व पाणी आपल्याला निघून गेलेलं दिसेल. इथे मी 5 चमचे धणे, 2 चमचे बडीशेप, 1 चमचा मेथी आणि 2 चमचे जिरं घेतलं आहे. कढई गरम करून धणे, बडीशेप, मेथी, जिरं हे सर्व आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान लाल भाजल्यानंतर मिक्सरमध्ये काढून याची पावडर बनवून घ्यायची आहे. ही पावडर नंतर चाळून घ्यायची आहे. लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार आहे. हळद आणि मिरची पावडर आपल्याकडे असतेच. मिरची पावडर नसेल तर यामध्येच लाल मिरचीसुद्धा भाजून घेऊन पावडर बनवून घ्यायची आहे. तुपामध्ये अर्धी वाटी तेल गरम करून घ्यायचं आहे. गरम तेलामध्ये 1 चमचा कलोंजी घालायचा आहे. याला काळे जिरे सुद्धा बोलतात. 2 ते 3 चमचे राई डाळ घालायची आहे. रेडीमेड दुकानात मिळते. राई कढईमध्ये भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये घालून 1 सेकंडसाठी चालू, 1 सेकंडसाठी बंद असं करून आपल्याला डाळ घरीच्या घरी बनवता येते. राई आणि कलोंजी चांगली फुटल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तेल थोडं कोमट झाल्यानंतर 1 चमचा हिंग पावडर घालायची आहे. 2 ते 3 चमचे मिरची पावडर घालायची आहे. आवडीप्रमाणे घालायचं आहे. 1 चमचा हळद घालायची आहे. बनवून घेतलेली धना, जिरा, मेथी आणि बडीशेपची पावडर अर्धी घालायची आहे. अर्धी आपण नंतर घालणार आहोत. 1 चमचा खडे मीठ घालायचं आहे. तेलामध्ये सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये कापून आणि सुकवून घेतलेली कैरी घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका परातीत काढून घ्यायचं आहे. परातीमध्ये काढून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये 2 ते 3 चमचे राई डाळ घालायची आहे. उरलेली धना, जिरा, बडीशेप आणि मेथीची पावडर घालायची आहे. 25 काळी मिरी खलबत्त्यामध्ये कुटून ती पावडर यामध्ये घातली आहे. चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. हात स्वच्छ धुवून आणि कोरडे पुसून हाताने मिक्स केलं तरी चालतं. हे लोणचं मी थोडंसंच 12 कैरीचं बनवलेलं आहे. जर तुम्ही वर्षभरासाठी बनवत असाल तर त्यामध्ये व्हिनेगर घालायचं आहे. 12 कैरीसाठी 1 चमचा व्हिनेगर या प्रमाणात व्हिनेगर घालायचं आहे. रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.